आपण होममेकर्सना प्रत्येक गोष्ट ही पुरेपूर वापरायची सवय असते. म्हणजे एखादी गोष्ट नवीन आणल्यापासून ती कचऱ्यात जाईपर्यंत हर तऱ्हेने आपण त्या वस्तूचा वापर करत असतो. आणि या आपल्या सवयीला चेंगटपणा अजिबात म्हणायचं नाहीये, तर याला काटकसरपणा म्हणायचं. आणि ही काटकसर आपण आपल्याच घरासाठी, आपलेच पैसे वाचवण्यासाठी करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी देखील तुमच्याबरोबर अशाच काहीशा वेगवेगळ्या पद्धतीनं आपण काटकसर कशी करू शकतो या संबंधीच्या अगदी साध्या सिंपल टिप्स तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, ज्या तुम्हाला नक्की आवडतील. तर चला आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. आपण जेव्हा बाहेरून फूड ऑर्डर करतो त्यावेळेस आपल्याला अशा प्रकारचे डबे मिळतात, आणि हे डबे सुद्धा अगदी जपून ठेवायचे बरं का. आता तर दिवाळी आलेली आहे, दसरा आलेला आहे, सणावाराच्या काळात पहा अशा व्यक्तींना आपल्याला कधी कधी फराळाचं घालून द्यावं लागतं, जिथून आपला डब्बा माघारी येणार नाहीये. म्हणजे कोणी लांबचे नातेवाईक असतील किंवा अगदी कोणी असेल जिथून आपला डब्बा माघारी येणार नाही, अशा व्यक्तींना फराळ घालून देण्यासाठी दिसायलाही अगदी छान आणि जरी त्यांच्याकडे डब्बा राहिला तरी काहीही हरकत नाही, अशा पद्धतीचे हे डबे अगदी जपून ठेवा आणि तिथे वापरा. अजूनही तुम्ही बरेचसे उपयोग करू शकता. जसं की मी दाखवते, माझ्याकडे अजून एक डब्बा आहे ज्याचा उपयोग मी कशासाठी केलाय. हा डबा मला असाच एखाद्या मिठाई बरोबर मिळालेला आहे. याला छान वरती झाकण आहे आणि ट्रान्सपरंटही डबा आहे. तर या डब्याचा उपयोग मी पैसे ठेवण्यासाठी केलेला आहे. आता हे पैसे कशाचे, तर या वर्षीचं गणपतीची वर्गणी गोळा करायचं काम आमच्याकडे आहे, त्यामुळे याचा अगदी तात्पुरता उपयोग मी या डब्याचा इथे केलेला आहे. तर पहा, आपल्याला हवे तसे आपण हे डबे वापरू शकतो, त्यामुळे इथून पुढे असे डबे अजिबात टाकून देऊ नका. माझ्या फ्रीज मध्ये तुम्हाला छान वेगवेगळ्या कलरच्या या बॅग्स दिसतील, तर या बॅग सुद्धा मी अजिबात विकत आणलेल्या नाहीयेत. मला या सगळ्या बॅग्स या फ्रूट स्टॉल वरती मिळालेल्या आहेत. आणि या कापडी बॅग आहेत, तर या बॅग जर तुमच्याकडे सुद्धा घरात येत असतील तर या बॅग सुद्धा अजिबात टाकून देऊ नका. तर या बॅग्स मध्ये आपण भाज्या जर स्टोअर केल्या तर त्या एकदम फ्रेश राहतात, अजिबात त्या भाज्यांना पाणी सुटत नाही. कितीही दिवस तुम्ही भाज्या ठेवा, मी इथे तुम्हाला तही मिरची दाखवते, तर पहा तुम्हाला दिसेल किती ताजी आणि टवटवीत दिसते आहे ते. तर अशा पद्धतीने भाज्या जर तुम्ही या बॅग्स मध्ये ठेवल्या तर एकदम छान राहतात, विकत बॅग आणायची अजिबात गरज नाही. अशा प्रकारच्या पेपर बॅग्स आपल्याला स्टॉल वरती किंवा किराणा मालाच्या दुकानात मिळतात. तर या पेपर बॅगचा उपयोग आपण फ्रुट्स ठेवण्यासाठी करायचा आहे. यामध्ये जर तुम्ही फ्रुट्स ठेवले तर ते एकदम छान इव्हनली पिकतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यामध्ये फ्रूट ठेवल्यामुळं याच्यावरती चिलट सुद्धा बसत नाही. तर या अशा पेपर बॅगचा उपयोग तुम्ही फ्रूट्स ठेवण्यासाठी नक्की करा. आणि खरंच तुम्हाला काही फरक जाणवतोय का नक्की मला कमेंट करा. आजकाल अगरबत्तीच्या अशा झिपलॉक बॅग येतात, छान जाड असतात, टिकाऊ असतात आणि याची झिप सुद्धा अगदी उत्तम असते. तर या बॅग सुद्धा आपल्याला अजिबात टाकून द्यायच्या नाहीयेत. तर या बॅगचा उपयोग मी माझी जी देवाची पुस्तकं असतात तीच ठेवण्यासाठी करते. ही पुस्तकं आपल्याला कधीतरी लागतात, म्हणजे गणपती आले किंवा एखादा सण आला तर त्या दिवशीच लागतात. एरवी मात्र आपल्या छोट्या छोट्या आरत्या पाठ असतात. तर ही पुस्तकं जर आपण या अशा बॅगमध्ये ठेवली तर ती खूप सेफ राहतात आणि अगरबत्तीचा छान सुगंध आपल्या पुस्तकांना सुद्धा येतो. तारेची घासणी आपण सगळेच भांडी घासण्यासाठी वापरतो. भांडी घासून घासून ती खराब झाली की आपण थोडं इतर ठिकाणी, म्हणजे मी याचा उपयोग फरशी घासण्यासाठी वापरते, आणि त्यानंतर ज्यावेळेस ती खराब होते त्यावेळेस टाकून देण्यापूर्वी मी माझ्या कात्रीला धार लावण्यासाठी याचा उपयोग करते. या कात्रीनं फक्त ही घासणी आपल्याला कट करायची आहे, म्हणजे कात्रीला सुद्धा आपल्या छानपैकी धार लागते. बाहेर कशासाठी जायचं, पैसे घालवायचे त्या कात्रीला धार लावण्यासाठी. त्यानंतर आपल्याकडं जर असे एमटी मेडिसिनचे पॅकेट्स असतील तर ते सुद्धा या कात्रीनं अशा पद्धतीने कट करायचे, म्हणजे आपोआपच कात्रीला धार होते. अशा प्रकारचे पातळ प्लास्टिकचे ट्रेज आपल्याला केक किंवा बिस्किट याचे जे पुढे आपण आणतो त्याच्यामध्ये आपल्याला मिळतात. तुमच्याकडे सुद्धा भरपूर असे पुढे साठत असतील. तर याचा उपयोग आपल्याला आपल्या फ्रीजसाठी करायचा आहे.
हे ट्रे आपल्या फ्रीज मध्ये व्यवस्थित बसतात, ते दिसूनही येत नाहीत, तर या ट्रेचा उपयोग मी माझ्या सॉसच्या बॉटल्स किंवा जे पाऊच असतात ते ठेवण्यासाठी करते. गडबडीत कधीतरी एखादा ओघळ येतो, खाली त्याच्या तळाला खराब लागलेलं असतं, तर ते आपल्या फ्रीज मध्ये सांडत नाही, त्या ट्रे मध्ये सांडतं आणि ते स्वच्छ करता येतं व्यवस्थित. त्याचबरोबर अशा छोट्या छोट्या इसेन्सच्या बॉटल्स किंवा अगदी छोटं छोटं काही आपल्या फ्रीज मध्ये असतं जे आपल्या फ्रीज मध्ये व्यवस्थित ऑर्गनाइज होत नाही, फ्रीज उघडताना किंवा लावताना त्या बाटल्या असतात छोट्याशा, त्या अशा कलंटात आणि सांडामांड होते, तर असे छोट्या ट्रेमध्ये जर अशा छोट्या वस्तू बॉटल्स असतील किंवा इतर काही असेल तुम्ही जर ऑर्गनाइज केलं फ्रीजमध्ये तर ते खूप व्यवस्थित राहतं. आणि पहा, हे ट्रे असे ट्रान्सपरंट अगदी पातळ असल्यामुळे जास्त जागाही आपल्या फ्रीजमध्ये घेत नाही आणि ते व्यवस्थितही दिसतात. आपल्या चॅनलच्या एक सबस्क्रायबर्स आहेत, त्यांनी मला सांगितलं की अल्युमिनियमची भांडी ही अंगाच्या साबणाने जास्त स्वच्छ निघतात, तर तो ट्राय सुद्धा मी करून बघितला तर एकदम स्वच्छ म्हणजे एकदम छान अल्युमिनियमची भांडी माझी पण निघाली. तर तेव्हापासून मी अंगाचा राहिलेला साबण अजिबात टाकून देत नाही, त्याचा सुद्धा उपयोग करते. राहिलेला साबण मी अशा पद्धतीने अल्युमिनियमची भांडी घासण्यासाठी वापरते आणि माझी अल्युमिनियमची भांडी मी चकाचक करते. बाजारामध्ये आपल्याला तव्याला किंवा चपातीला तेल लावण्यासाठी खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे ब्रश मिळतात, पण अशा ब्रशना पैसे घालवण्यापेक्षा तुम्ही जर नारळाच्या शेंडीपासून जर ब्रश तयार केला तर उत्तम ब्रश तयार होतो आणि अतिशय छान पद्धतीनं आपल्याला तव्याला किंवा पोळीला त्या ब्रशनी तेल लावता येतं. टिश्यू पेपर आपला संपला की त्याच्या आतमधला जो रोल असतो त्याचा सुद्धा उपयोग आपण अत्यंत छान पद्धतीने करू शकतो. आपल्याला बाहेरून ऑर्गनायझर आणण्याची अजिबात गरज पडणार नाही. आपले हेअर बँड हे इतरत्र पसरलेले असतात, तर हे हेअर बँड लावण्यासाठी एकदम छान उपयोग होतो. पहा किती छान दिसते ते, आणि यामध्येच आपल्या वरती असा कंगवा खोचून ठेवायचा, म्हणजे हेअर बँड आणि कंगवा तुम्हाला एकदम पटकन मिळेल आणि हा असा ऑर्गनायझर आपल्या ड्रेसिंग टेबलवरती सुद्धा अतिशय सुंदर दिसेल. आपली मुलं घरात कुठेही अभ्यासाला बसतात आणि तिथे अभ्यास करता करता आपली पेन्सिल शार्प करतात आणि सगळीकडे कचरा करतात, तर त्यासाठी त्यांना हा असा ऑर्गनायझर द्या. आपली रिकामी झालेली काडीपेटीची काडी असते त्याला खालून अशा पद्धतीने होल पाडा, त्याच्यामध्ये शार्पनर ठेवा आणि त्यांना अशा पद्धतीने पेन्सिल शार्प करायला द्या. पहा, कचरा आतमध्ये काडीपेटीतच राहील आणि नंतर तो आपल्याला कचरा टाकता येईल आणि आपलं घर सुद्धा स्वच्छ राहील, हा असा कचरा इकडे तिकडे पडणार नाही. तुम्ही जर माझ्या चॅनलचे रेग्युलर व्ह्यूअर असाल तर तुम्हाला माहिती असेलच की मी काम करताना नेहमी हँडग्लव्स वापरत असते, त्यामुळे खराब झालेले हँडग्लव्स सुद्धा माझ्याकडे खूप असतात आणि मी ती तसेच खराब झाल्यानंतर टाकून देत नाही. हा सुद्धा माझा हँडग्लव्स इथे खराब झालेला आहे, पहा तुम्हाला दिसत असेल. तर आता या हँडग्लव्सचा कसा उपयोग करायचा आहे हे मी तुमच्याबरोबर आता शेअर करणार आहे. या ग्लव्हची बोट अशा पद्धतीने कापून घ्या आणि तुमच्या बॉटलचं जर झाकण हरवलेलं असेल किंवा जर तुटलेलं असेल तर त्या ठिकाणी ह्या अशा पद्धतीने ते पॅक करा, याच्यातून अजिबात पाणी सुद्धा बाहेर येणार नाही. मैत्रिणींनो, आता मला सांगा की तुम्हालाही अशा पद्धतीने काटकसर करायला आवडेल का? आणि जर आवडणार असेल तर आपल्या व्हिडिओला फक्त एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, म्हणजे असेच छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.